अकॅडमीच्या भास्कर एज्युकेशन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. CET 2020 या बॅचमध्ये 12वी फिजिक्सचा जो काही इलॅस्टिसिटी चॅप्टर आपण घेतोय त्या इलॅस्टिसिटी चॅप्टरमध्ये आज आपण इलॅस्टिसिटी कॉन्स्टंट, देन बिहेवियर ऑफ वायर while applying the load, then elastic energy or strain energy, Young's modulus असे डिफरंट कन्सेप्ट आपण स्टडी करणार आहोत. तर चला सुरुवात करूया इलॅस्टिसिटी कॉन्स्टंट पासून. काल आपण हुक्स लॉ स्टडी केला होता. लास्ट पॉइंट आपण हुक्स लॉ हा कन्सेप्ट आपण स्टडी केला होता आणि त्या हुक्स लॉ मध्ये आपण सांगितलं होतं की स्ट्रेस इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द स्ट्रेन. मग कोणता स्ट्रेस आहे तर आपल्याकडे आपण 3 प्रकारचे स्ट्रेस आपण स्टडी केलेले आहे, किंवा एकंदरीत आपण असंही सांगितलं की जो काही कॉन्स्टंट आपल्याला मिळतो अकॉर्डिंग टू हुक्स लॉ, दिस इज द इलॅस्टिसिटी कॉन्स्टंट और द मॉड्युलस ऑफ इलॅस्टिसिटी इज द रेशो ऑफ स्ट्रेस टू द स्ट्रेन. मग समजा जर हा मॉड्युलस आपण जर लेंथच्या बाबतीमध्ये गृहीत धरला, बघा मॉड्युलस जो काय आहे चेंज इन लेंथ आपण जर कन्सिडर केला, दिस इज कन्सिडर यंग्स मॉड्युलस असं तुम्हाला सांगितलं. यंग्स मॉड्युलस. देन हा जो काही मॉड्युलस आहे, जर समजा हा चेंज इन व्हॉल्यूमच्या बाबतीमध्ये जर आपण लक्षात घेतला, चेंज इन व्हॉल्यूम, then it is considered as a bulk modulus denoted by K. And the last third, जर change in shape असेल तर हा आहे modulus of rigidity or eta. त्याला आपण eta लेटरने आपण दाखवू. अशा प्रकारे आपल्याला हा कन्सेप्ट या ठिकाणी अंडरस्टँड करायचा आहे. या कन्सेप्ट मध्ये आपल्याला काय काय स्टडी करायचे, 3 मॉड्युलस आपल्याला स्टडी करायचे. आणि याच्या रिलेशन मध्ये अजून एक पॉइंट आहे, तो म्हणजे पॉइसन रेशो. सायमन पॉइसन या शास्त्रज्ञांनी तो कन्सेप्ट एक सांगितला आहे आणि त्या कन्सेप्टचा आपल्याला स्टडी करायचा. तर चला आपण सुरुवात करूया पहिल्या मॉड्युलस पासून, की पहिला मॉड्युलस म्हणजे काय आहे. तर यंग्स मॉड्युलस आहे. लक्षात घ्या, द इलॅस्टिसिटी मॉड्युलस आर क्लासिफाइड इनटू 3 कॅटेगरीज. 3 कॅटेगरीमध्ये इलॅस्टिसिटी मॉड्युलस क्लासिफाइड केलेले आहे. मग पहिला जो आहे ते यंग्स मॉड्युलस. मग मला सांगा की समजा स्ट्रेस अपॉन स्ट्रेन. स्ट्रेस किती टाइपचे आहेत? 3 टाइपचे स्ट्रेस आहेत. स्ट्रेनचे किती टाइप आहेत? 3 टाइप आहेत स्ट्रेनचे सुद्धा. मग मला सांगा लेंथच्या बाबतीमध्ये असलेला स्ट्रेस आणि त्याच बाबतीमध्ये असलेला स्ट्रेन, या दोन्हीचं रिलेशन जर मांडलं तर आपल्याला कोणता कॉन्स्टंट मिळेल? त्या लेंथच्या बाबतीमध्येच आपल्याला कॉन्स्टंट मिळेल. सिमिलरली व्हॉल्यूम आणि सिमिलरली स्ट्रेन, तर आपण स्वेरिंग म्हणतो सेपचं. तर मग यंग्स मॉड्युलस मध्ये, सॉरी इलॅस्टिसिटी मॉड्युलस मध्ये फर्स्ट मॉड्युलस वी हॅव टू अंडरस्टँड यंग्स मॉड्युलस. तर हेडिंग टाका सगळ्यांनी यंग्स मॉड्युलस. हा यंग्स मॉड्युलस कसा आहे आणि यंग्स मॉड्युलस जर आपल्याला कॅल्क्युलेट करायचा असेल तर यासाठी आपल्याला 2 मेथड आपल्याला लक्षात घ्यावं लागतं. एक जी मेथड आहे ती आहे प्रॅक्टिकली मेथड किंवा एक्सपेरिमेंटल मेथड आणि दुसरी आहे थेरॉटिकल मेथड. जर आपण एखादा एक्सपेरिमेंट परफॉर्म करत असू, सपोज त्या एक्सपेरिमेंटचं नाव जे आहे सिरलेज मेथड आपण त्याला म्हणतो. सिरलेजने सांगितलेली ही मेथड आहे एक्सपेरिमेंटल मेथड, त्यावरून सुद्धा आपल्याला यंग्स मॉड्युलस कॅल्क्युलेट करता येतो. तर चला आपण कॅल्क्युलेशन करायला सुरुवात करूया. कशा प्रकारे आपल्याला त्याचं कॅल्क्युलेशन करता येईल, काय करता येईल ते आपण पाहूया. नंबर 1, यंग्स मॉड्युलस. यंग्स मॉड्युलस डिनोटेड बाय द Y. Y लेटरने आपण दाखवतो, कॅपिटल Y. Young's modulus काय आहे? What is Young's modulus? When we apply the load to the lower end of or free end of the wire,
or cord or cable, something else. Then the elongation is developed in such a way. म्हणजे काय करतो आपण स्ट्रेस अप्लाय करतो, म्हणजे काय होतं त्याच्यामध्ये स्ट्रेन तयार होतो, स्ट्रेन आपल्याला मिळते, हे आपल्याला निश्चित माहिती. मग तेच रिलेशन म्हणजे आपल्याला यंग्स मॉड्युलस सांगतो. म्हणजे याचा अर्थ काय होतो, चेंज इन लेंथ. आणि आपण जर अशा प्रकारे चेंज इन लेंथ आपल्याला मिळत असेल तर त्याचं स्ट्रक्चर आपल्याला अंडरस्टँड करायचं. तर पहा मग आपण यंग्स मॉड्युलस म्हणजेच y इज इक्वल टू काय सांगता येईल आपल्याला, टेन्साईल किंवा त्याला आपण काय म्हणतो लॉन्जिट्युडिनल, काय पण स्ट्रेस डिवायडेड बाय टेन्साईल स्ट्रेन. बरोबर, टेन्साईल स्ट्रेस टू द टेन्साईल स्ट्रेन. व्हॉट इज अ टेन्साईल स्ट्रेस, आता ते आपल्याला माहितीच आहे. काय आहे टेन्साईल स्ट्रेस, पटकन टेन्साईल स्ट्रेस अप्लाइड फोर्स अपॉन एरिया. अर्थात फोर्स म्हणजे mg आणि एरिया म्हणजे पाय स्क्वेअर, एरिया ऑफ क्रॉस सेक्शन ऑफ वायर और कॉर्ड. आणि mg मीन्स लोड विच इज अप्लाइड टू वायर, ते लोड आहे. आणि टेन्साईल स्ट्रेन काय आहे आपण तेही पाहिले का. व्हॉट इज अ टेन्साईल स्ट्रेन, काय सांगता येईल आपल्याला, टेन्साईल स्ट्रेन म्हणजे काय, आपल्याला काय सांगता येईल, टेन्साईल स्ट्रेन कसा आहे किंवा काय आपल्याला याच्यामध्ये अंडरस्टँडिंग करता येईल. बरोबर, तर आपल्याला या ठिकाणी सांगता येईल चेंज इन लेंथ अपॉन ओरिजिनल लेंथ. समजा त्या वायरची ओरिजिनल लेंथ कॅपिटल एल आहे आणि चेंज इन लेंथ स्मॉल एल आहे, तर त्याप्रमाणे आपल्याला हे लिहितं. मग या व्हॅल्यू आपण इथे मांडूया. बघा, कॅपिटल वाय इज यंग्स मॉड्युलस एफ अपॉन ए डिवायडेड एल अपॉन कॅपिटल ए, म्हणजे एम स्मॉल जी अपॉन पाय आर स्क्वेअर आणि त्याला डिवायडेड एल अपॉन ए. डिव्हिजन ऑफ डिव्हिजन काय होईल, मल्टिप्लिकेशन होईल. म्हणजेच y इज इक्वल टू बघा एम जी एल अपॉन पाय आर स्क्वेअर एल, हा मिळतो आपल्याला यंग्स मॉड्युलस. When we performing some experiment to find the Young's modulus, when we apply the load to the lower end of wire, then the elongation is developed. As load increases, the elongation also increases. जसं आपण लोड अप्लाय करूया, जितका फोर्स आपण अप्लाय करूया तितकाच काय होणार आहे, त्याच प्रमाणामध्ये आपल्याला इलॉंगेशन आपल्याला पाहायला मिळेल. ॲज अ लोड, बघा जितका लोड तुम्ही इन्क्रीज करत जा त्याच प्रमाणात काय होणार आहे, त्याचं लेंथ इन्क्रीज होणार आहे. चेंज इन लेंथ, इलॉंगेशन वाढत जाणार आहे. इलॉंगेशन आपल्याला डेव्हलप झालेलं पाहायला मिळेल. पण हे याच्यावरून सांगू शकतो. मग लोड आपण जर समजा माहितीच आहे, लोड आपल्याला जसं लोड आपण कॅल्क्युलेट करतोय तर लोड आपण किती टाकतोय, ओरिजिनल लेंथ आपल्याला माहिती आहे किंवा रेडियस ऑफ सच क्रॉस सेक्शन ऑफ वायर आपल्याला माहिती आहे, आणि जितका लोड अप्लाय करतोय त्या लोडच्या प्रमाणात आपल्याला लेंथ सुद्धा माहिती आहे, इलॉंगेशन सुद्धा आपल्याला लक्षात येते. मग काय करायचं आपल्याला, वी नोइंग द ऑल सच व्हॅल्यूज, दिस इज द लोड, दिस इज द लेंथ, दिस इज द आर, and this is also elongation, extension. या ऑल व्हॅल्यूज आपल्याला माहिती आहे. या सगळ्या व्हॅल्यूज जर आपल्याला माहिती असतील देन वी कॅन कॅल्क्युलेट द यंग्स मॉड्युलस. बरोबर, यंग्स मॉड्युलस समथिंग एल्स न्यूटन मीटर स्क्वेअर. बरोबर, आपण अशा प्रकारे थिओरिटिकली यंग्स मॉड्युलस आपण कॅल्क्युलेट करू शकतो. लक्षात ठेवा, कोणत्याही समजा तुमच्याकडे वायर आहे, तुम्हाला सांगितलं यंग्स मॉड्युलस कॅल्क्युलेट करा, तुम्ही काय करणार आहे, लक्षात घ्यायचं. समजा एक्सपेरिमेंट आहे, तुम्ही लेंथ मेजर केली, एल इतकी लेंथ आहे आणि लोड काहीच नाही तुमच्याकडे. तुम्ही काय केलं, लोड अप्लाय केला, किती केला, काहीतरी किलोग्रॅम्स केला. बरोबर, अप्लाय केला, लक्षात घ्या. मग ही लेंथ तुम्ही काय करणार, स्केलने मेजर करणार, एवढी वाढली.
मग ही मेजर करणार, पहिली मूळची मेजर करणार आणि लोड अप्लाय करणार त्यावेळेचा सगळ्या व्हॅल्यू काय करणार या फॉर्म्युल्यात पुट करणार आणि आपल्याला काय मिळेल यंग्स मॉड्युलस मिळेल. तो किती मिळेल आपल्याला इन द फॉर्म ऑफ न्यूटन मीटर स्क्वेअर. बेसिकली तुम्ही पहा, समजा आपण जर लक्षात घेतलं की स्ट्रेस अपॉन स्ट्रेन आहे म्हणजे आपण न्यूटन मीटर स्क्वेअर का लिहिलं याचं आपल्याला थोडंसं अंडरस्टँडिंग व्हायला पाहिजे. न्यूटन मीटर स्क्वेअर आपण का लिहिलंय त्याच्यामध्ये एक बाब खूप महत्वाची आहे. न्यूटन मीटर स्क्वेअरच का लिहिलं आपण तर इथं स्ट्रेस आहे, इथं स्ट्रेन आहे. स्ट्रेनला नो युनिट, स्ट्रेनला युनिटच नाहीये. मग राहिला प्रश्न कोणाचा फक्त स्ट्रेसचा. स्ट्रेसचं युनिट काय न्यूटन मीटर स्क्वेअर. मग यंग्स मॉड्युलस युनिट सुद्धा काय येणार आहे न्यूटन पर मीटर स्क्वेअर. काय आहे न्यूटन पर मीटर स्क्वेअर असंच युनिट आपल्याला मिळणार. हे झालं यंग्स मॉड्युलसच्या बाबतीमध्ये. नेक्स्ट वी हॅव टू अंडरस्टँड द सेकंड पॉइंट इज बल्क मॉड्युलस. हे तुम्ही लिहून घेऊ शकता. स्टेप बाय स्टेप माझ्याबरोबर शॉर्टकटली लिहित जायचं. तर चला आता पुढचा पॉइंट जो आपण काय लक्षात घेणार आहे तो म्हणजे बल्क मॉड्युलस. लिहून टाका सगळ्यांनी. बल्क मॉड्युलस. व्हॉट इज द बल्क मॉड्युलस? व्हाय इज नोन एज द बल्क मॉड्युलस? कशात काय रेफरन्स आहे, त्याचं काय मिनिंग आहे? बल्क मॉड्युलस म्हणजे नेमकं काय? बल्क तर त्याला दुसरं नाव व्हॉल्यूम, व्हॉल्यूम मॉड्युलस. म्हणजे हा सुद्धा काय वन ऑफ द इलॅस्टिसिटी कॉन्स्टंट आहे. वन ऑफ द इलॅस्टिसिटी कॉन्स्टंट आहे. 3 इलॅस्टिसिटी कॉन्स्टंट 3 स्ट्रेस आणि 3 स्ट्रेन वरून आपण आयडेंटिफाय केलेले आहे. तर यातला दुसरा दिस इज अ बल्क मॉड्युलस विच इज डिनोटेड बाय द स्मॉल के लेटर. के दाखवूया पहा कशाला आपण बल्क मॉड्युलस म्हणतो की वेन द फोर्सेस अप्लाइड on the surface of the body suppose a cubical असेल, 3 dimensional, spherical असेल, cylindrical असेल. Some force is applied on the surface of the body, the volume maybe the decreases or increases. आपण दोन्ही सांगू शकतो. The volume maybe the decreases or increases. जसं आपण फोर्स अप्लाय करू आतून बाहेर, बाहेरून आत जसं काय असेल त्याप्रमाणे. मग आपल्याला माहितीच आहे की समजा आपण काय करणार याच्यावरती फोर्स अप्लाय करणार. फोर्स अप्लाय केल्यानंतर त्याचं व्हॉल्यूम चेंज होतं, नॉट एरिया और समथिंग एल्स. काय चेंज होतंय त्याचं व्हॉल्यूम चेंज होतं. लक्षात घ्या व्हॉल्यूम जर चेंज होत असेल देन दिस इज नोन एज अ बल्क मॉड्युलस. मग हा काय कॉन्स्टंट आहे बरोबर आहे. बल्क मॉड्युलस कॉन्स्टंट के इज इक्वल टू काय सांगा व्हॉल्यूम. बोला व्हॉल्यूम स्ट्रेस आपण कॅल्क्युलेट केलाय का डिवायडेड व्हॉल्यूम स्ट्रेन. व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ व्हॉल्यूम स्ट्रेस ती बी आपल्याकडे आहेच. चला घ्या पटपट लिहित जायचं. व्हॉल्यूम स्ट्रेस. व्हॉल्यूम स्ट्रेस काय मिळतं आपल्याला? काय मिळालं तो व्हॉल्यूम स्ट्रेस कोणी सांगेल मला? तर बेसिकली काय अप्लाइड फोर्स अपॉन एरिया. म्हणजेच काय मिळालं होतं शेवटी फायनल चेंज इन प्रेशर डीपी. काय मिळालं होतं चेंज इन प्रेशर. लक्षात आहे ना चेंज इन प्रेशर याला आपण व्हॉल्यूम स्ट्रेस आपण म्हणलं. आणि त्यानंतर पुढे काय लक्षात द्यायचं आपल्याला व्हॉल्यूम स्ट्रेन लक्षात घ्यायचं. काय होतं आपलं व्हॉल्यूम स्ट्रेन? जर व्हॉल्यूम डिक्रीज होत असेल तर ते मायनस होतं डीव्ही अपॉन व्ही मायनस डीव्ही अपॉन व्ही. लक्षात घ्या अशा प्रकारे आपल्याला अंडरस्टँडिंग करतो. मॅग्निट्यूडचा विचार जर केला तर मग त्याला डीव्ही अपॉन व्ही इन मॅग्निट्यूड असंच मानूया. मॅग्निट्यूड. मग आपल्याला बल्क मॉड्युलस मिळवायचं आहे. मग बल्क मॉड्युलस मिळवण्यासाठी काय करायचं बघा. चला लक्ष द्या. के इज इक्वल टू व्हॉल्यूम स्ट्रेस तिकडे आहे डीपी अपॉन काय आहे डीव्ही अपॉन व्ही. काय होईल बरं डिवाइड मल्टिप्लाय. के इज इक्वल टू व्ही इंटू डीपी अपॉन डीव्ही. and this is known as a this is considered as a
वॉट. याला आपण लक्षात म्हणजे काय, व्हॉल्यूम इंटू चेंज इन प्रेशर डिवाइडेड बाय चेंज इन व्हॉल्यूम. व्हॉल्यूम इंटू चेंज इन प्रेशर डिवाइडेड चेंज इन व्हॉल्यूम. मग हे आपल्याला मिळतं. याचं युनिट सुद्धा काय, द युनिट ऑफ द विच इज सेम, न्यूटन पर मीटर स्क्वेअर. न्यूटन पर मीटर स्क्वेअर हे बी आपल्याला मिळून जाईल. पण आपल्याला बल्क मॉड्युलस मिळालेलंच आहे, पण एक कन्सेप्ट असा आहे, बल्क मॉड्युलसचा जर आपण रेसिप्रोकल घेतला तर त्याला काय म्हणतात, कॉम्प्रेसिबिलिटी. काय म्हणतात लक्षात घ्या, तुम्ही नोट डाऊन करून घ्या. द रेसिप्रोकल ऑफ द बल्क मॉड्युलस. बघा, कॉम्प्रेसिबिलिटी. कॉम्प्रेसिबिलिटी इज इक्वल टू 1 अपॉन बल्क मॉड्युलस, बरोबर के. आणि त्याचं युनिट काय येईल, मग उलट येईल, मीटर स्क्वेअर पर न्यूटन. काय येईल, मीटर स्क्वेअर पर न्यूटन. बघ, याप्रमाणे त्याची व्हॅल्यू आहे ते मी तुम्हाला अंडरस्टँड करायचंय. कॉम्प्रेसिबिलिटी आहे बल्क मॉड्युलसचा रेसिप्रोकल किंवा रिव्हर्स आपण लिहितो, बरोबर, इनव्हर्सली समजा आहे. मग याचे युनिट सुद्धा आपण लक्षात घ्या, मीटर स्क्वेअर पर न्यूटन, उलट होईल ते. आता तिसरा जो आहे तो थर्ड, तो आहे मॉड्युलस ऑफ रिजिडिटी. तिसरा पॉइंट, थर्ड पॉइंट, मॉड्युलस ऑफ रिजिडिटी. Modulus of rigidity. Number 3, modulus of rigidity किंवा rigidity modulus eta. What is the concept of modulus of rigidity? Rigidity चा meaning काय आहे लक्षात घ्या. Suppose the body is in solid form, सॉलिडच्या स्वरूपात अशा प्रकारे कठीण बॉडी रिजिड, असं रेफरन्स आपल्याला लावायचं. मग आपल्याला रिजिडिटी मॉड्युलस आपल्याला कॅल्क्युलेट करायचं आहे, मॉड्युलस ऑफ द रिजिडिटी. मग इथं आपल्याला काय सांगताय की रिजिडिटी मॉड्युलस इट इज द ऑल्सो रेशो ऑफ स्वेरिंग स्ट्रेस टू स्वेरिंग स्ट्रेन, बरोबर. म्हणजेच इटा इज इक्वल टू स्वेरिंग स्ट्रेस to the swelling strain, बरोबर आहे. स्ट्रेन आपल्याला लक्षात. मग आपण काय करूया, या साईडला स्वेलिंग स्ट्रेस आपण कॅल्क्युलेट केला होता आणि स्वेलिंग स्ट्रेन बी आपल्याला माहितीच आहे. तर दोन्हींचा आपण विचार करूया कशा प्रकारे आपण कॅल्क्युलेट केलं. तर काय आहे स्वेलिंग स्ट्रेस, applied force per unit area, बरोबर ना. स्ट्रेस, स्वेलिंग स्ट्रेस, स्ट्रेस applied force upon area. तो काही एरिया असेल समोर फ्रंट साइड, ज्या ठिकाणी फोर्स अप्लाय करू त्या सरफेसचा जो एरिया असेल तो एरिया. देन स्वेलिंग स्ट्रेन आपल्याला लक्षात घ्यायचं. नेमकं स्ट्रेन म्हणजे काय, स्ट्रेन काय सांगतं, तर लॅटरल डिस्प्लेसमेंट ऑफ सच अ बॉडी. जी बॉडी असेल त्याचं लॅटरल डिस्प्लेसमेंट फ्रॉम इट्स फिक्स एज. म्हणजे आपण कॅल्क्युलेट केलं होतं, मी फिगर आठवा, बी डॅश आपण ए बी काहीतरी असं आलं होतं आपल्या फिगरनुसार. लास्ट फिगर तुमच्याकडे आहे. म्हणजेच याचा मिनिंग काय मिळाला होता, सच अ फिगर टॅन थीटा और थीटा, व्हेरी स्मॉल असेल थीटा. म्हणजे काय मिळालं आपल्याला, स्वेलिंग स्ट्रेन इज अ थीटा ऑफ द टॅन थीटा, हे आपल्याला मिळालं. आणि आपल्याला कॅल्क्युलेट काय करायचं तर लक्षात घ्या, वी हॅव टू अंडरस्टँड. किंवा आपण ए व असेही मांडू शकतो. एक आपल्याला त्याच्यामध्ये असलेली लॅटरल डिस्प्लेसमेंट, मी आता फिगर थोडीशी दाखवतो पुन्हा. समजा एक फिगर आहे, ही बॉडी आपल्याकडे आहे, अशा
अशा प्रकारचं स्ट्रक्चर. हा चेंज याला आपण एक्स मानलं, एवढं डिस्प्लेसमेंट झालं, याची हाईट समजा h इतकी आहे. तर अर्थातच टॅन थिटा इज इक्वल टू काय येऊ शकतो बरं? बरोबर आहे, बघा विचार करा. टॅन थिटा इज इक्वल टू x अपॉन h येऊ शकते. ठीक आहे, x अपॉन h हे सुद्धा त्या ठिकाणी येऊ शकते. म्हणजे अशा प्रकारे ह्या व्हॅल्यू आपल्याला अंडरस्टँड करायच्यात. आणि आता आपल्याला मॉड्युलस ऑफ रिजिडिटी नेमकं काय आहे हे आपल्याला समजून घ्यायचंय. मग मॉड्युलस ऑफ रिजिडिटी इटा इज इक्वल टू f अपॉन a ते डिवायडेड एकतर टॅन थिटा घेऊन पहिल्या केसला, म्हणजे आपल्याला आन्सर मिळेल डिवाइड मल्टिप्लाय f अपॉन a इंटू टॅन थिटा. जर आपण आता पुढे सिमिलरली टॅन थिटाच्या ऐवजी जर थिटा लिहिला तर काय होईल? f इंटू f अपॉन a इंटू थिटा. हे झालं एक, बरोबर, हे वरच एक. आणि जर आपण टॅन थिटाच्या ऐवजी x अपॉन h जर टाकला तर मॉड्युलस ऑफ रिजिडिटी इज इक्वल टू f अपॉन a डिवायडेड x अपॉन h. अर्थातच इटा इज इक्वल टू काय मिळेल बघा? इटा इज इक्वल टू f h डिवायडेड a इंटू x. अशा प्रकारचं स्ट्रक्चर आपल्याला त्या ठिकाणी मिळून जाईल. आणि याचं सुद्धा युनिट काय आहे? द युनिट ऑफ सच अ रिजिडिटी मॉड्युलस इज ऑल्सो न्यूटन पर मीटर स्क्वेअर. न्यूटन पर मीटर स्क्वेअरच आहे, लक्षात घ्या. हे आपल्याला अंडरस्टँड होईल. मग अशा प्रकारे हे झाले 3 कॉन्स्टंट ऑफ द मॉड्युलस किंवा त्याला इलॅस्टिसिटी कॉन्स्टंट आपण म्हणतो, लक्षात घ्या. किंवा मॉड्युलस ऑफ इलॅस्टिसिटी सुद्धा आपण बोलतो. सो चला, हे 3 कॉन्स्टंट आपले झाले. त्याच्या पुढे अजून आपल्याला एक पॉइंट याच्या रिलेशन मध्ये आहे थोडासा, पण तो कॉन्स्टंटच आहे, पण तो असा नाही, तो वेगळा. पॉइसन रेशो नावाचा आपला कन्सेप्ट लक्षात घ्यायचा. पॉइसन रेशो. आता पॉइसन रेशोची गरज का पडली तर तो यंग्स मॉड्युलसच्या बाबतीमध्ये थोडासा आपल्याला अंडरस्टँड करावा लागतो. बऱ्याच वेळेस काय होतं की आपण समजा एखादा वायर आपण इलॉंगेशन आपण कॅल्क्युलेट करत असतो, एखादा वायर आपण अंडरस्टँड करूया आणि त्या वायरची लेंथ इन्क्रीज होत असताना त्याला आपण काय म्हणतो? त्याच्यामध्ये लॉन्जिट्युडिनल स्ट्रेन आलेला आहे, बरं की नाही? लेंथ वाढली त्याची while applying the load. At the same time, we can imagine that at the same time, the radius or the diameter of such a wire, while increasing the length, increases or decreases? काय होईल बरं सांगा? समजा पुन्हा एकदा एक्सप्लेन सांगतो तुम्हाला की एक वायर आहे, आपल्याला कन्सेप्ट शिकायचा पॉइसन रेशो. हेडिंग टाका. पॉइसन रेशो मध्ये लक्ष द्या माझ्याकडे. पॉइसन रेशो जो काय आहे त्या पॉइसन रेशो मध्ये सपोज वी हॅव टू कन्सिडर वन वायर हॅविंग लेंथ L and we have applied load to the free end of wire, then the length of such a wire is increases. Alright? Initial length काहीतरी वेगळी होती, फायनल लेंथ वेगळी झाली, म्हणजे there is a such a elongation in the wire. काहीतरी एक्सटेन्शन त्या वायर मध्ये मिळालं. While the length of such a wire is increases, at the same time the radius per question, radius or the diameter of such a wire increases or decreases. काय होईल बरं? काय होईल त्या डायमीटर किंवा वायरची रेडियस मध्ये? कॉन्सन्ट्रेशन कमी होईल ना, बरोबर ना? लक्षात घ्या. सपोज ही एवढी लेंथ होती वायरची आणि ह्या लेंथ तुम्ही जर वजन जर लावून ती वायर अशी जर झाली, समजा एवढी वायर होती ही पहिली, असं लक्षात घ्या. आपली वायर एवढी होती, इतक्या जाडीची होती, आणि त्याला काय केलं आपण? त्याला फोर्स अप्लाय केला. आता फोर्स अप्लाय केल्याच्या नंतर जी काय ही लेंथ आहे, ही लेंथ L, ही लेंथ इन्क्रीज झाली, बरोबर आहे? L प्लस L, ठीक आहे? L प्लस L इतकी झाली, लक्षात घ्या. ही लेंथ जी आहे. मग मला सांगा रेडियस याची जी आहे काय होणार आहे? डिक्रीज होणार आहे. याची रेडियस R जी काय होती याच्याप्रमाणे रेडियस डिक्रीज होणार आहे.
आणि याचा अर्थ काय झाला, याचा मिनिंग असा आहे की त्याच्यामध्ये लॅटरल स्ट्रेन आलेला आहे, कॉन्सन्ट्रेशन झालंय, लक्षात घ्या. म्हणजे दोन प्रकारे आपण अंडरस्टँड करायचं. पॉइसन रेशो लक्षात घेत असताना जर जसा तुम्ही फोर्स अप्लाय करताय त्या फोर्सला पॅरलल अशा प्रकारे जर इलॉंगेशन होत असेल तीच लॉन्जिट्यूड नाही, बरोबर. लॉन्जिट्यूड म्हणजे कसं झालंय, असा फोर्स अप्लाय केलाय तुम्ही, लोड mg अशा प्रकारे अप्लाय केलाय आणि त्याच्याच लेंथ मध्ये, डायरेक्शन मध्ये काय झालंय, जे इलॉंगेशन आलंय त्याला काय म्हणायचं, लॉन्जिट्यूड. म्हणजे L काय आहे, लॉन्जिट्युडिनल स्ट्रेन आहे, लक्षात घ्या. स्ट्रेनच्या बाबतीमध्ये, लेंथच्या बाबतीमध्ये, बरोबर की नाही. आणि जर समजा त्याचे रेडियस लॅटरली अशा प्रकारे समजा, हे एरो बघा, समजा असा जर चेंज होत असेल, ट्रान्सवर्स वेव्हचा कन्सेप्ट आपण लक्षात घेतला की लॉन्जिट्यूड आणि ट्रान्सवर्स, असं जर चेंज होत असेल तर याला काय म्हणायचं, लॅटरल. काय म्हणायचं, लॅटरल स्ट्रेन, लॅटरल कॉन्सन्ट्रेशन होतं, लक्षात घ्या. कधी एक्सपान्शन होऊ शकतं, कधी कॉन्सन्ट्रेशन होते, जसं आपण अंडरस्टँड करू त्याप्रमाणे आपल्याला लक्षात घेत आहे, बरोबर आहे. मग या प्रकारचं तिथं अंडरस्टँडिंग आपल्याला मिळेल. लॅटरल स्ट्रेन आपल्याला त्या ठिकाणी पाहता येईल. ठीक आहे. आता पुढे पहा, हा लॅटरल स्ट्रेन या ठिकाणी मिळालेला आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचे, त्याच्या रेडियस किंवा डायमीटर, रेडियस ऑफ डायमीटर मध्ये चेंज होत असेल, बरोबर ना, त्याला आपण लॅटरल स्ट्रेन आपण म्हणूया. ओके. मग व्हॉट इज अ पॉइसन रेशो. आता पॉइसन रेशो काय असतो नेमका ते आपल्याला लक्षात घ्यायचं. व्हॉट इज द पॉइसन रेशो. पॉइसन रेशो आपण अंडरस्टँड करायचं. बेसिकली एक कन्सेप्ट त्यांनी सांगितलं होतं, लॅटरल स्ट्रेन इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द लॉन्जिट्युडिनल स्ट्रेन असं सांगितलं. आणि जर आपण याला लॅटरल स्ट्रेन इज इक्वल टू सिग्मा इंटू लॉन्जिट्युडिनल स्ट्रेन जर आपण लिहिलं, then sigma is equal to lateral strain to the longitudinal strain आपल्याला मिळून जाईल, बरोबर. lateral strain to the longitudinal strain is known as the Poisson ratio. It is the ratio, बरोबर, हा एक रेशो आहे. lateral strain in the wire of जे काही मटेरियल असेल त्या वायरच्या किंवा कॉर्डच्या टू द लॉन्जिट्युडिनल स्ट्रेन याला आपण म्हणतो पॉइसन रेशो. याला सुद्धा काय आहे, नो युनिट, याला युनिट नाहीये का तर स्ट्रेन अपॉन स्ट्रेन आहे, प्युअर क्वांटिटी आहे. पण एक बाब लक्षात येईल, लॅटरल स्ट्रेन म्हणजे काय असतो, तर स्ट्रेन आपण लक्षात घ्यायचं. लॅटरल स्ट्रेनचा जर आपण विचार जर केला थोडक्यामध्ये, तर चेंज इन डायमीटर पर युनिट ओरिजिनल डायमीटर असं लिहिणार ना आपण. चेंज इन डायमीटर पर युनिट ओरिजिनल डायमीटर किंवा चेंज इन रेडियस पर युनिट ओरिजिनल रेडियस. दुसऱ्या बाजूला लॉन्जिट्युडिनल डॅश आपण लॅटरल साठी आणि एल फॉर लॉन्जिट्युडिनल साठी लक्षात घ्या. लॉन्जिट्युडिनल स्ट्रेन काय सांगेल, चेंज इन लेंथ अपॉन ओरिजिनल लेंथ. हे जर आपण टाकलं तर आपल्याला पॉइसन रेशो काय मिळतं बघा. पॉइसन रेशो सिग्मा इज इक्वल टू डी अपॉन कॅपिटल डी डिवायडेड स्मॉल एल अपॉन कॅपिटल एल. हिअर डी इज अ डायमीटर. लक्षात ठेवायचं की डी फॉर द डायमीटर, बरोबर. डी कशासाठी आहे तर डायमीटर साठी आहे. डी म्हणजे हे डायमीटर, स्मॉल डी म्हणजे चेंज इन डायमीटर, कॅपिटल डी म्हणजे ओरिजिनल डायमीटर, बरोबर. आणि स्मॉल एल इज द लेंथ, चेंज इन लेंथ, कॅपिटल इज द ओरिजिनल लेंथ. हे आपल्याला मिळतं, लक्षात घ्या. मग याप्रमाणे जो काही कन्सेप्ट आपण स्टडी केला तो होता पॉइसन रेशो. तुम्ही पॉइसन रेशो तुम्ही असं लिहिला किंवा असं लिहू शकता बघा, स्मॉल डी इंटू कॅपिटल एल डिवायडेड कॅपिटल डी इंटू स्मॉल एल असंही तुम्हाला प्रॉब्लेम सॉल्व्ह करतानाची गरज पडू शकते किंवा गरज आहे. ठीक आहे, चला हे नोट डाऊन करा.
पुढचा पॉइंट आपण लक्षात घेऊया. टू कॅल्क्युलेट यंग्स मॉड्युलस. यंग्स मॉड्युलस number 1 theoretical, number 2 experiment. थेरॉटिकली जर विचार केला तर आपण मगाशीच तुम्हाला सांगितलंय थेरॉटिकली कसं आपण कॅल्क्युलेट करतो. y is equal to mg into l divided by pi r square into small a. This is Young's modulus, formula to calculate Young's modulus. पण प्रॅक्टिकली जर आपण विचार केला तर अकॉर्डिंग टू हुक विदिन इलास्टिक लिमिट काय असतं, स्ट्रेस इज प्रोपोर्शनल टू स्ट्रेन असतं हे आपल्याला माहिती आहे. म्हणजे काय, स्ट्रेसचा मिनिंग आपण थोडक्यात लोड असा घेऊया. लोड जितका लोड तुम्ही अप्लाय करताल आणि स्ट्रेनचं मिनिंग आपण घेऊया एक्सटेन्शन किंवा इलॉंगेशन. तितकं ते लांब आहे. जितका लोड अप्लाय करतात त्याची तितकी लेंथ त्या वायरची वाढत जाते. मग प्रॅक्टिकली समजा तुम्हाला सांगितलं की एक्सपेरिमेंट परफॉर्म करा, या वायरचा यंग्स मॉड्युलस कॅल्क्युलेट करा. तुम्हाला एक वायर दिलाय आणि लॅबोरेटरीमध्ये एक एक्सपेरिमेंट तुम्हाला करायचं सांगितलं आहे. तुमच्याकडं काय नाही, कुठल्याच प्रकारची फिक्स व्हॅल्यू नाही, तुम्हाला काय करायचं, वायरचा इलॉंगेशन काढायचं. मग काय करणार तुम्ही लक्षात घ्या, त्या वायरला लोड अप्लाय करत असताना काय करायचं तुम्हाला, सपोज आपण त्याला लोड मानूया. ते लोड तुम्ही पहिल्याने काहीतरी L1 घेतलाय, त्याच वेळेस त्याच्यामध्ये इलॉंगेशन प्रोपोर्शन तुम्हाला काय मिळालं, लोडच्या इलॉंगेशन तुम्हाला मिळालं L1. अजून लोड तुम्ही अप्लाय केला, ते रिडिंग तुम्ही परफॉर्म केलं सपोज असं माना, आणि तुम्ही अशा प्रकारे इलॉंगेशन, लोड इलॉंगेशन किती वेळा आपण त्याला फोर्स मानू. थोडक्यात लोड म्हणजे F1, F2 आणि F3 म्हणजे mg. मग हे तुम्ही अप्लाय करता, जसा लोड अप्लाय करताय तसं तुम्हाला इलॉंगेशन मिळते. म्हणजे तुम्ही 3 रिडिंग घेतल्या त्याच्या एक्सपेरिमेंट करत असताना, आणि देन तुम्हाला काय करायचं आहे, ग्राफ ड्रॉ करायचं. ग्राफ लोड दिस इज F आणि इलॉंगेशन दिस इज L. हे तुम्ही ग्राफ तुम्हाला दाखवायचं. पहिला पॉईंट समजा तुमचा इथे आला, दुसरा पॉईंट इथे आला, तिसरा पॉईंट इथे आला, आणि या प्रकारे तुम्ही काय केलं, असा एक ग्राफ तुम्ही ड्रॉ केला. ग्राफ ड्रॉ केल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं, त्याच्यामध्ये स्लोप काढायचा. ग्राफचा स्लोप काय मिळेल आपल्याला, समजा हा पॉईंट जो काय आपला आहे, हा पॉइंट आपला आहे सपोज F1 L1, हा F2 L2, हा आहे F3 L3. काय होईल मग आपल्याला स्लोपचा विचार, L3 मायनस L1 डिवायडेड F3 मायनस F1. बरं, स्लोप आपल्याला मिळेल. काय मिळेल स्लोप, मग द स्लोप इज इक्वल टू चेंज इन लेंथ and then change in force. फोर्स आहे किंवा लोड आहे तो आपल्याला, मग हा पॉइंट आपल्याला मिळतो. स्लोप जर आपण कॅल्क्युलेट केला देन वी हॅव टू फाइंड द यंग्स मॉड्युलस. बघा कसं तुम्हाला फॉर्म्युला मी दाखवतो. तर यंग्स मॉड्युलस इज इक्वल टू L अपॉन पाय r स्क्वेअर इंटू 1 अपॉन स्लोप, असा फॉर्म्युला. कसं तिकडे बघा, y इज इक्वल टू L आपल्याला माहिती आहे, पाय r स्क्वेअर आपल्याला माहिती आहे. त्या स्लोपचा मिनिंग काय होतो, तर L अपॉन mg, याचा मिनिंग असा होतो. म्हणजेच स्लोप म्हणजे काय, ते L अपॉन mg म्हणजे चेंज इन लेंथ, चेंज इन फोर्स. म्हणजेच काय, हा स्लोप आहे, बरोबर काय. आणि ह्या स्लोपची व्हॅल्यू याच्यामध्ये पुट केली की आपल्याला काय मिळतो, यंग्स मॉड्युलस मिळतो बाय एक्सपेरिमेंट. याला म्हणतात सिरियस मेथड टू कॅल्क्युलेट द यंग्स मॉड्युलस ऑफ वायर. तर हे अशा प्रकारे तुम्हाला अंडरस्टँड करता येतं. प्रॅक्टिकली किंवा एक्सपेरिमेंटली तुम्ही फाइंड आउट करू शकता. ठीक आहे, नोट डाऊन करा. चला,
झालं का? चला पहा, आता पहा आपल्याला we have to understand the nature or the behavior of wire while applying the load. आपल्याला लोड जर अप्लाय करत आपण गेलो एखाद्या वायरवरती तर त्याचं नेचर किंवा त्याचं बिहेवियर कसं बदलतं त्याचं अंडरस्टँडिंग आपल्याला लक्षात घ्यायचं. मग आपण एखाद्या वायरला लोड अप्लाय करतच गेलो तर त्याच्यामध्ये काय परिणाम होईल, त्याच्यावरती काय चेंजेस आपल्याला मिळेल, तो जो चेंज आहे किंवा त्याचं जे काही कन्सेप्ट आहे तो कसा बदलतोय किंवा काय होतंय हे आपल्याला लक्षात घ्यायचं. म्हणजे एकंदरीत आपल्याला वी हॅव टू स्टडी द बिहेवियर ऑफ वायर व्हाईल अप्लाइंग द लोड. लोड अप्लाय करत असताना त्या वायरचं बिहेवियर चेंज कसं होतंय, त्याच्यामध्ये काय चेंज आपल्याला मिळतोय तो चेंज आपल्याला लक्षात घ्यायचा. तर आपण लक्षात घेऊ शकतो बिहेवियर ऑफ वायर व्हाईल अप्लाइंग द लोड. लोड अप्लाय करत असताना काय चेंज. बा जसा लोड अप्लाय करूया तर हे आपल्याला माहितीच आहे की जितका लोड अप्लाय करतात तितका स्ट्रेन किंवा त्याचं इलॉंगेशन होत जातं. बरोबर आहे. इथे ग्राफिकल रिप्रेझेंटेशन मध्ये तुम्हाला त्याचं एक स्वरूप लक्षात आणतो. आणि हुक्स काय सांगतो, तर हुक्स सांगतो विथ इन इलास्टिक लिमिट स्ट्रेस इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू स्ट्रेन. याचा अर्थ काय, विद इन इलास्टिक लिमिटचा मिनिंग कसा समजून घेणार, हाऊ टू अंडरस्टँड द विद इन इलास्टिक लिमिट. विद इन इलास्टिक लिमिटचा मिनिंग असा आहे की जरी तुम्ही लोड अप्लाय केला त्या पर्टिक्युलर लिमिट पर्यंत तो वायर काय होईल, इलॉंगेशन होईल. आणि त्या लिमिटच्या आतमध्ये जर तुम्ही लोड पुन्हा डिलोड केला किंवा लोड रिमूव्ह केला तर तो वायर काय होईल, रिगेन इट्स ओरिजिनल लेंथ. पुन्हा तो काय होईल, मागे त्याची जी लेंथ ती होती पूर्वीची ओरिजिनल तिथं तो मागे येत असतो. म्हणून विद इन इलास्टिक लिमिट स्ट्रेस इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू स्ट्रेन. लक्षात घ्या. बरोबर आहे. मग आपण जर असा विचार केला, समजा आपण लोड अप्लाय केला, बघा हुक्स लॉने सांगितल्याप्रमाणे आपण लोड अप्लाय करत गेलो तर आपण असं लक्षात घेऊया की या ठिकाणी आपण लोड किंवा आपण त्याला स्ट्रेस म्हणूया आणि या ठिकाणी इलॉंगेशन किंवा स्ट्रेन आपण म्हणूया. राईट. असं आपण दाखवलं समजा थोडक्यामध्ये. स्ट्रेस अपॉन स्ट्रेन हुक्स लॉ आपल्याला लक्षात घ्यायचं. स्ट्रेस अपॉन स्ट्रेन इट इज नथिंग बट काय, मॉड्युलस ऑफ इलॅस्टिसिटी किंवा इलॅस्टिसिटी कॉन्स्टंट. आपण काय केला, लोड अप्लाय केला. पहिली केस लक्षात घ्या. नंबर 1 आपण स्टेप लक्षात घेऊया. स्टेप 1 मध्ये लोड अप्लाय केला. लोड अप्लाय केलं काय होणार, तसं इलॉंगेशन वाढत जाणार. बरोबर, इलॉंगेशन वाढत गेलं. पण कुठपर्यंत, विद इन इलास्टिक लिमिट अकॉर्डिंग टू हुक. अकॉर्डिंग टू हुक असं नेचर आपल्याला मिळालं. बरोबर, हा एक पॉइंट आपल्याला मिळाला. आणि हा जो काही पॉइंट आहे या पॉइंटला आपण काहीतरी नाव देऊया. समजा हा ओ पॉइंट आहे आणि हा सपोज ई पॉइंट आणि ई पॉइंट नोटेड ॲज अ इलास्टिक लिमिट पॉइंट असं मानू त्याला. काय होईल, इलास्टिक लिमिटचा पॉइंट आहे असं आपल्याला लक्षात येत आहे. असं आपण अंडरस्टँडिंग थोडक्यात मांडूया. त्याच्या ठिकाणी जिथं आहे या पॉइंट पर्यंत आपण आलो. मग जितका लोड अप्लाय करता तितकं इलॉंगेशन झालं अकॉर्डिंग टू हुक. हुक जे काय सांगितलेलं आहे त्या हुकनी ते एवढं शक्य आहे. तुम्ही काय केलं, पुन्हा लोड काढून घेतला. लोड काढून घेतला तर जितकी लेंथ होती ना तितकीच लेंथ पुन्हा काय होईल, रिगेन होईल. म्हणजे द फर्स्ट स्टेप किंवा अप टू ई पॉइंट ई जो काय दाखवला आपण अप टू ई, याला आपण काय म्हणू शकतो, अप टू ई पर्यंत द हुक्स लॉ इज ओबेड. हुक्स लॉ ओबे झालेला आहे. आता पुन्हा आपण काय केला, पहिला जितका लोड होता त्याच्यापेक्षा जास्त लोड आपण अप्लाय केला. आता काय होणार आहे, वायर
लोड वाढत चाललाय, तसं इलॉंगेशन बी वाढत चाललंय, बरोबर आहे. मग अशा प्रकारे आपल्याला लोड अप्लाय केला की असा पुढे कर्व मिळतो थोडासा, त्याला आपण लिहूया ई डॅश. काय लिहूया त्याला? ई डॅश. आणि इथून जर आपण अशा प्रकारे याला जर पॅरलल लाईन ड्रॉ करण्याचा जर प्रयत्न केला तर अशी पॅरलल लाईन आपल्याला मिळते, लक्षात घ्या. ई डॅश. आता ई डॅश कुठे आहे? बियॉन्ड दी इलास्टिक लिमिट आहे, लक्षात घ्या. कसं आहे? बियॉन्ड दी इलास्टिक लिमिट आहे, बरोबर. याला वाटलं तर ओ डॅश नाव दे, त्या दुसरं काही देता आलं दुसरं नाव दे, पी देऊया. आता ओपी जो काय आहे या ठिकाणी हा परमनंट सेट आहे, परमनंट डिफॉर्मेशन. काय आलं? तुम्ही जर ही पॉइंटला गेलात ना, तुम्ही लोड काढून जर घेतला तर ती वायर काय होणार नाही, पुन्हा मागे येणार नाही, बघा लक्षात घ्या. समजा तुम्ही इतका लोड अप्लाय केलाय बियॉन्ड द इलास्टिक लिमिट, दुसऱ्या स्टेप मध्ये काय केला? लोड बियॉन्ड इलास्टिक लिमिट इतका लोड तुम्ही अप्लाय केलाय, तर त्यावेळेस काय आलं? त्यावेळेस ईच्या पुढे तुमचा पॉइंट गेलाय, तुम्ही लोड जितका अप्लाय करताय त्याच्याप्रमाणे त्याच्यामध्ये इलॉंगेशन वाढत गेलंय. पण तुम्ही लोड काढून घेतलाय, बघा लोड काढून घेतलाय तरी सुद्धा काय होणार नाही, ती वायर डज नॉट रिगेन, बरोबर. वायर लेंथ ऑफ वायर डज नॉट रिगेन, पुन्हा येत नाही जागेवरती, डज नॉट रिगेन. आणि हेच बरोबर ना, ई पासून ई डॅश पर्यंत काय पार्ट आपल्याला मिळाला याला म्हणतो आपण परमनंट सेट. म्हणजे या ठिकाणी ओपी इज काय? परमनंट सेट आहे आपल्यासाठी, बरोबर ना. या ठिकाणी ओपी हा जो काय आहे इज अ परमनंट सेट किंवा चेंज, परमनंट चेंज आहे, तो पुन्हा मी मागे येणार. आता आपण लोड काढून घेतला होता तर ई डॅश पॉइंट पर्यंत आपण पोहोचलो, लक्षात घ्या. ई डॅश पॉइंट हा बियॉन्ड द इलास्टिक लिमिट आहे. आता काय करूया आपण? अजून लोड अप्लाय करूया. आपल्याला नेचरचं स्टडी करायचं, वायर नेमकं काय होते. देन आपण काय केलं? पुढे अजून लोड अप्लाय केला. पुढे बघा कसं दिसतंय तुम्हाला, इथं कर्व दिसतोय थोडासा. म्हणजे एक भाग तुम्हाला असं दिसते, ई पासून ई डॅश पर्यंत हुक्सला उभे केलाय का? नाही केला. का नाही केलेलं लक्षात घ्या. विदिन इलास्टिक लिमिटच हुक्सला चालतो, इलास्टिक लिमिटच्या बाहेर नाही चालत हे. म्हणजे इथं काय दिसतंय तुम्हाला? जितका लोड अप्लाय करताय ना त्याच्या प्रमाणात जास्त इलॉंगेशन दिसतंय. का तर बघा पुढे दिसतंय तुम्हाला कर्व, खालच्या पासून दिसतोय, इलॉंगेशन वाढताना दिसतंय ऍज प्रपोर्शन टू द लोड. लोडच्या प्रमाणात इलॉंगेशन नाहीये, इलॉंगेशन थोडं जास्त आहे हे आपल्याला दिसतं. नाउ अगेन वी हॅव टू अप्लाय द लोड द पॅन ऑफ वायर. आपण लोड पुन्हा वाढवायला सुरुवात करूया. लोड इन्क्रीज केला. लोड इन्क्रीज केल्यानंतर काय होतं पहा, अशा प्रकारे हा वायर पुन्हा असं पुढे जायला लागतो, असं स्ट्रेट व्हायला लागतो पुन्हा. म्हणजे याचा अर्थ काय होतोय? लोड आणि इलॉंगेशन दोन्ही कसे होतात? डायरेक्टली प्रोपोर्शनल होण्याचा प्रयत्न करतात, पण इतके नाही, लिटल बिट प्रोपोर्शन मध्ये. म्हणून हा जो काय पॉइंट आपल्याला मिळतो याला म्हणतात एल्ड पॉइंट. एल्ड पॉइंट का म्हणतात? की या एल्ड पॉइंट मध्ये स्ट्रेस आणि स्ट्रेन डायरेक्टली प्रोपोर्शनल होण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे लोड आणि इलॉंगेशन, लोडच्या प्रमाणात इलॉंगेशन वाढण्याचा प्रयत्न करतो आणि हा असा आपल्याला वर जाताना दिसतो, तर वाय पॉइंट म्हणून. आणि त्या वाय पॉइंटला काय म्हणलं जातं? एल्ड पॉइंट म्हणलं जातं, बरोबर ना. काय असतो तो? वाय इज अ एल्ड पॉइंट. एल्ड म्हणजे काय होतंय? वाढायला लागले वर, बरोबर ना. एल्ड म्हणजे वाढणे असं आपण म्हणतो, ठीक आहे. अशा प्रकारे तो काय झाला? इन्क्रीज व्हायला लागला. म्हणजे असा विचार जर केला तर स्ट्रेट जायला लागलाय, म्हणजे लोड आणि इलॉंगेशन प्रपोर्शन मध्ये आहे, पण समप्रमाणात आहे हे आपण सांगू शकतो. आता पुन्हा तुम्ही लोड काढून घ्या, काही फरक पडत नाही. वायरची लेंथ वाढलेली आहे, ती वाढलीच आहे, परमनंट वाढलेली आहे. मग आपण काय करूया? पुन्हा अजून लोड अप्लायला सुरुवात करायला करूया. याच्या पुढे लोड अप्लाय केला की काय झाला? जितका लोड होता त्याच्या प्रमाणात इलॉंगेशन येत नाही, बरोबर. इलॉंगेशन थोडंसं जास्त व्हायला लागले. आपण थोडा लोड वाढवायला लागलो तरी सुद्धा इलॉंगेशन व्हायला लागले. म्हणजे एक पॉइंट असा आला, याला आपण म्हणतो एन पॉइंट. आता आपण काय करूया? लोड अप्लाय केला, कोणत्या पॉइंटला आपण पोहोचलो? एन पॉइंटला. आणि एन पॉइंट इज कन्सिडर द नेक पॉइंट. काय बोलतो आपण त्याला? नेक. कॉलर सारखं दिसतंय बघा. एन इज अ नेक पॉइंट.
दिसतंय कॉलर सारखं असं दिसतंय लक्षात. कॉलर सारखं पार्ट आपल्याला पाहायला मिळतं. मग हा नेक पॉईंट आहे. आता आपण काय केला, पुन्हा लोड काढून घेतला सगळ्याच. आपण कोणत्या पॉईंटला येऊन थांबलो, नेक पॉईंटला येऊन थांबलो. इथपर्यंत आलो. आता पुढे काय करायचं आपल्याला, पुन्हा लोड अप्लाय करायचा त्याच पॅनमध्ये. ठीक आहे, जी परमनंट जे मोड झाला असेल त्याला थोडा लोड अप्लाय करायला आपण सुरुवात केली. लोड एकदम थोडा नॉर्मल लोड आपण अप्लाय करायला सुरुवात केली, पण तरी सुद्धा काय आलंय, तो वायर असा दिसतोय थोडासा नॉर्मल. इलॉंगेशन भरपूर दिसतंय लोड कमी असताना सुद्धा. आणि ते व्हाईल काय केलं आपण पुढे, असं आपल्याला जाणवलं आपण जो लोड अप्लाय केला तो सगळं लोड आपण काढून घेतला. म्हणजे एकदम काढून घ्यायला सुरुवात केली किंवा काढून घेतला तरी सुद्धा इलॉंगेशन थांबत नाही. काय होत नाही, तरी इलॉंगेशन थांबत नाही. म्हणजे याचा अर्थ काय होतोय, तुम्ही उलटा इथं फिरताना दिसतोय. तुम्ही लोड काढून घेताय, वजन जे काय आहे त्या याच्यात मांडलेलं वेट, ते वेट काढून घेतलंय लक्षात घ्या. तरी सुद्धा काय होतंय, इलॉंगेशन वाढतेच. म्हणजे लोड नाहीच आहे तरी सुद्धा इलॉंगेशन वाढते. म्हणजे याचा अर्थ काय झालाय, वायर एकदम पातळ झालाय, त्याची रेडियस डायमीटर काय झाली, कमी झाली. म्हणजे आता एक पॉईंट असा येतो, जरी आपण त्या लोड काढून घेतला काय आहे तरी आपल्याला तो वायर काय होतो, ब्रेक होताना आपल्याला पाहायला मिळतो. बरोबर. म्हणजे अशा प्रकारे काय होतं, त्याच्यामध्ये स्ट्रेन, त्याच्यामध्ये जो चेंज आपल्याला घडून येतोय आपण लोड अप्लाय करत असताना, त्याचं स्वरूप असं आहे. आणि शेवटी काय, तुम्ही लोड जरी काढून घेतला तर एका पर्टिक्युलर पॉइंटला तो वायर काय होतो, ब्रेक होतो. म्हणून त्या बी पॉइंटला काय म्हणलेलं आहे, ब्रेकिंग पॉइंट. बी पॉइंट इज अ ब्रेकिंग पॉइंट. अशा प्रकारे हा जो काही कन्सेप्ट आहे त्याचं नेचर आपल्याला वायरच्या एखाद्या पाहायला मिळतं. वायर अप्लाइंग द लोड. आलं लक्षामध्ये. तर हा कन्सेप्ट आपल्याला लक्षात घ्यायचा आहे. ग्राफिकली आपण असं रिप्रेझेंट या ठिकाणी करू शकतो. ठीक आहे, तुम्हाला नोट डाऊन करायचं करून घ्या, ते अंडरस्टँड करा कसं दाखवलेलं आहे. त्याच्या पुढे अजून 2-3 पॉईंट आपले आहेत ते आपण पुढच्या लेक्चरमध्ये पाहणारच आहोत. तर ते पॉईंट असे आहेत का, रिलेशन बिटवीन द टेम्परेचर, थर्मल एक्सपान्शन जे काय आहे एखाद्या रॉडचं किंवा एखाद्या वायरचं किंवा केबलचं, यंग्स मॉड्युलस, थर्मल स्ट्रेस यांचं रिलेशन आपल्याला अंडरस्टँड करायचं. त्यानंतर आपल्याला डिफरंट ऍप्लिकेशन्स ऑफ द इलॅस्टिसिटी आणि लास्ट वन the strain energy or the elastic energy of the any material आपल्याला कॅल्क्युलेट करायची. स्ट्रेन एनर्जी काय असते हे आपल्याला समजून घ्यायचे. त्यासाठी आपण आणि अजून काय त्याच्यामध्ये कन्सेप्ट असतील ते उद्याच्या किंवा पुढच्या तासामध्ये आपण समजून घेऊया. ठीक आहे, धन्यवाद.